आज जो माणूस म्हणतो की मी सावंतवाडी शहरासाठी 178 कोटी रुपये खर्च केलेत, मी तुमच्या माध्यमातून मी आकडा वाचला, तर त्या माणसाला घराघरात दारादारात लोकांच्या फिरण्याची गरज काय? शहराच्या विकासासाठी दीपक केसरकरांनी 178 कोटी खर्च केले, तर मतांसाठी दारोदारी फिरण्याची त्यांच्यावर वेळ का आली? तसेच महाविकास आघाडीची मदत का घेतली, असा सवाल भाजपाचे नेते राजन तेली यांनी आज येथे केला. दरम्यान सावंतवाडीची जनता केसरकरांच्या एककल्ली धोरणाला कंटाळली आहे, त्यामुळे आता त्यांचे भावनिक राजकारण चालणार नाही. आम्ही अतिरेक करीत आहोत असे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सत्तेत आहात, आमच्यावर करा कारवाई, असे आवाहनही त्यांनी यावेळी श्री केसरकर यांना दिले. मुद्दा घेऊन ही निवडणुकीला सामोरे गेलेले. आज सावंतवाडी शहरामध्ये अनेक भागामध्ये आजही रस्ते पोचलेले नाहीत. आजही त्या ठिकाणी म्हणजे उदाहरणार्थ 1 नंबर वार्डात पाणी लोकांना व्यवस्थितरित्या मिळत नाही. 4 नंबर वार्डात जिरंग हा भाग एवढा मागासलेला आहे, ग्रामीण भागातल्या ग्रामपंचायती बऱ्या, एवढी वाईट परिस्थितीतून ते लोक जात आहेत. 6 नंबर मध्ये गेलेलो असताना ड्रेनेजच्या पाण्याची म्हणजे जे पाणी एकत्र सगळं आलेलं होतं त्याच्या वासाने लोक आजारी पडतील की काय, एवढी वाईट अवस्था त्या ठिकाणची होती. 8 नंबर वार्डातला काही भाग असाच आहे की तिथं रस्ते, पाणी आणि सगळ्याच गोष्टी ज्या पालिकेने सुविधा उपलब्ध करून द्यायला पाहिजे होत्या तेवढ्या आज त्या ठिकाणी दिलेल्या नाही. आणि हे सगळं जे काय झालं ते ज्यांच्या नेतृत्वाखाली ही नगरपालिका अनेक वर्ष केसरकरांच्या मागे राहिली, त्याच्यामुळे विकास इथला खुंटलेला आहे. दर निवडणुकीत लोकांना भावनिक हाक घालणं, दर निवडणुकीत दहशतवादाचा मुद्दा उपस्थित करणं, दर निवडणुकीत बाहेरचा आणि आतला हा मुद्दा उपस्थित करणं, याला आता लोक पण सुद्धा कंटाळलेले आहे. लोकांना समजलंय की हे आपल्याला तर तिकडे तुम्ही एकटेच फिरत नाहीये. अजून दुसरा प्रश्न असा आहे की तुम्हाला आघाडी का लागते? तुम्हाला महाआघाडी, जर तुम्ही एवढे विकास पुरुष आहे स्वतःला म्हणून घेता, तर त्या महाविकास आघाडीची गरज काय? तुम्हाला काँग्रेस राष्ट्रवादीची गरज काय? आज मला एका गोष्टीचा समाधानी आनंद आहे की भारतीय जनता पक्ष म्हणून तुम्ही सगळे घाबरताय भारतीय जनता पक्षाला, आणि भारतीय जनता पक्षाकडे लोकांचा कल, कालच्या विधानसभा निवडणुकीचा जर कौल बघितला, निवडणुकीत हार जीत ही असते, पण तुमचं जे असलेलं लीड मागच्या 2014 मध्ये तुम्ही निवडून आलात ते भारतीय जनता पक्षाच्या मेहरबानीमुळे निवडून आलात. भारतीय जनता पक्षाची कमळ निशाणी जर माझ्याकडे असती तर तुम्हाला सावंतवाडीकर कंटाळलेले होते. ज्या कमळ निशाणीमुळे आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, आदरणीय अमित शाह साहेब, आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या चेहऱ्यामुळे आणि भारतीय जनता पक्षामुळे तुम्हाला रिझल्ट मिळाला. तुम्हाला लोक कधी कंटाळले? बांद्याची बाजूची निवडणूक आहे, तिथं तुम्ही हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न केला, त्या निवडणुका प्रतिष्ठेने केली, तरी पण बांद्यामध्ये अक्रम खान सारखा भारतीय जनता पक्षाचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता एकतर्फी जिंकला. तुम्ही आमरेडची निवडणूक प्रतिष्ठेची केली, तुम्ही स्वतः माझ्या मूळ गावात घोडगे गावात तिथं 8-8, 10-10 गाडी घेऊन आल्या, लोकांनी तुम्हाला जुमानलं नाही. जिथं विधानसभेला तुम्हाला लीड होतं त्या आमरेड जिल्हा परिषद मध्ये भारतीय जनता पक्ष एकच म्हणजे एकतर्फी 1978चं लीड आज लॉरेन्स मान्यकर यांना मिळालं. जातीपातीचे राजकारण कसली करता? ख्रिश्चन समाज जाऊन वेगळं भाषण करता, मराठा समाज जाऊन वेगळं भाषण करता, वैश्य समाजात जाऊन वेगळं भाषण करता, मुस्लिमांना जाऊन वेगळं भडकावता. आज जातीवादाच्या पडद्याच्या कोण आहे? आज भारतीय जनता पक्षाने ह्या महिनाभरात तुम्हाला सरळ रिझल्ट दिले. 8 तारीखने 12 तारीखला एक मुस्लिम आणि एक ख्रिश्चन, म्हणजे आम्ही जातपात मानत नाही, आणि म्हणून
आज तुम्हाला ह्या सगळ्यांचा आधार जो घ्यावा लागतोय, तुम्ही म्हणता की नार्वेकर तुमचे उमेदवार, नार्वेकर यांचे उमेदवार, हे म्हणण्याची पाळी का आली? का नार्वेकरांना घाबरताय? का भाजपला घाबरताय? कारण रिझल्ट जो आहे तो रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे. तुम्ही पोलिसांना दरडावताय, पोलिसांना भीती घालताय. तुम्ही आज जर समजा आम्ही लोक जर अतिरेक आणि काय चुकीचं करत असेल तर सरकार तुमचं आहे, करा कारवाई. करा कारवाई, तुमची हिंमत आहे, करा कारवाई आमच्यावर, आम्ही चुकीचं करत असलो तर. आणि म्हणून आज आम्ही जो मुद्दा लोकांच्या समोर विकासाचा नेलाय, आम्ही लोकांना आव्हान करतो, आम्ही लोकांना सांगतो एक संधी आम्हाला द्या. कारण 9 नगरसेवक आमचे आहे आणि तिथे सत्तातला नगराध्यक्ष आमचा, आणि ही निवडणूक पण तुम्ही लादली. लोकांना शिवसेनेने संधी दिली होती मागच्या निवडणुकीत. तुम्हाला बबनराव का कंटाळले हा तुम्हालाच माहिती आहे, बबनरावचं तुम्ही काय केलं ते. त्यामुळे हा दोष तुमचा आहे. ही निवडणूक तुम्ही लादलेली आहे. त्या शिवसेनेला धडा शिकवणं याच काळाची गरज आहे. म्हणून 9 लोक आमचे नगरसेवक असताना नगराध्यक्ष जर भारतीय जनता पक्षाचा झाला तर खऱ्या अर्थाने लोकांना जो रिझल्ट या ठिकाणी द्यायचा आहे, जो लोक अपेक्षित आहे या रिझल्टाला, तो निश्चितपणे भारतीय जनता पक्षाच्या वतीने इकडे देत आहे. अजून एक लोक या ठिकाणी नाराजी आहे लोकांची की तुम्ही ते चष्म्याचा कारखाना काढणार होतात वापोलीला, तुम्ही इकडे सेटअप बॉक्स 1.5 लाख लोकांना तुम्ही देणार होतात आणि 1,500 लोकांना नोकरी देणार होतात. आज ते लोक वाट बघतायत, तुम्ही हातात पत्र दिली ती घेऊन कधी देणार. निवडणुकी आली की रेटून खोटं बोलायचं, लोकांना फसवायचं. आता लोक मानसिक स्थिती लोकांची ऐकण्याची नाही आणि म्हणूनच आज जागा तरी दाखवा. वापोलीला मी लेखी माहितीच्या अधिकारात घेतलेलं आहे. वापोलीत तुम्ही जागा दाखवली, सांगितली, तिथं कुठली तिथली जागा तुमच्या उद्योग कोण तुमचा जो उद्योगवाला त्यांनी आणलेला नाहीये. सेटअप बॉक्स तुम्ही लोकांची थट्टा केली, चेष्टा केली. किती दिवस चेष्टा करणार आहात? 4 तारीख मग का लागली तुम्हाला? लोकसभेची निवडणूक झाली, कधी झाली, त्याला किती महिने झाले? आज लोकांचा तुमच्यावर विश्वास राहिला नाही. त्याचं उत्तम उदाहरण बांधा आहे. आणि याच्या पुढच्या काळात सुद्धा लोक तुम्हाला तुमची जागा दाखवणार आणि म्हणून तुम्हाला काँग्रेस पाहिजे, राष्ट्रवादी पाहिजे. कारण तुमचा आता तुमच्यावर विश्वास राहिला नाही, शिवसेनेवर विश्वास राहिला नाही तुमचाच. एकतर्फी शिवसेना लढणार याच्या पुढच्या काळात. त्याला काँग्रेस राष्ट्रवादीची गरज का लागावी? 2 बाजूला 2 जिल्हाध्यक्ष घेऊन बसताय. ती वेळ काय आली तुमच्यावर? प्रवीणबाई तुमच्या हातात प्रसाद घेत नव्हते काय? त्यांच्यावर कुठलं लिंबू काय म्हणजे सॉरी तुम्ही त्यांचं काय नेमकं आता बाबा बाजूला येऊन बसायला सुरुवात झाली. त्यामुळे ही सगळी जी काय साठवागाठव चालली आहे लोकांच्या लक्षात आली आणि म्हणून लोकांचा तुमच्यावर विश्वास न राहिल्यामुळे तुम्ही एक खोटे आरोप, दहशतवादाचे आरोप हे या ठिकाणी करताय. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की दहशतवाद असा असता किंवा काय तुम्ही जे काल जे काय बोललात, तुम्ही गृह राज्यमंत्री होता, तुम्हाला थोडी तरी जनाची नाही म्हणायची वाटायला पाहिजे. गृह राज्यमंत्र्याला केवढे पॉवर असतात. त्यांनी करावे तुम्ही तिथले साधे अनैतिक धंदे बंद करू शकलात नाही या भागातले. आणि तुमच्याच लोबो मॅडम तुमची नगराध्यक्ष होती, त्यांनी सगळ्या पत्रकार आणि अधिकाऱ्यांच्या समोर आणि व्यापाऱ्यांच्या समोर आपली व्यथा मांडली. या सावंतवाडीत काय चालतंय ते तुमच्या समोर. आणि तुम्ही मग तो एक पत्रकार होता त्याला दम दिला. हे रेकॉर्ड आहे आमच्याकडे. आमचे उमेदवार संजू परब यांना द्या. संजू परब हा तळागाळातला कार्यकर्ता आहे. संजू परब यांनी खूप चांगल्या पद्धतीने आता काम या ठिकाणी सुरू केलेलं आहे. जर तुम्ही एक या ठिकाणी संधी दिल्यानंतर सावंतवाडीच्या लोकांना जे वाटतं अपेक्षित ते निश्चितपणे करू एवढी ग्वाही आज भारतीय जनता पक्षाच्या वतीने मी इथल्या जनतेला देऊ इच्छितो. श्री तेली यांनी आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजू परब, राजू राऊळ आदी उपस्थित होते.